नमस्कार. गोमंतक डिजिटलच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही भेटणार आहोत अशा एका व्यक्तीला, ज्या व्यक्तीने केवळ गोव्याच्या राजकारणातच नाही परंतु देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि केवळ 23 वर्षामध्ये गोव्याच्या विधानसभेत वयाच्या 23व्या वर्षी सर्वात तरुण आमदार म्हणून ती गेलेली व्यक्ती आणि नंतर कायदा मंत्री पण, अशा प्रकारचा प्रवास ज्यांचा आहे ते रमाकांत खलप आपल्यासोबत आहेत आणि ज्यांच्या वयाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. आपण रमाकांत खलप, ज्यांना भाई म्हणतात सगळे गोव्यामध्ये, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. भाई नमस्कार, तुमचं स्वागत आहे गोमंतक डिजिटलमध्ये. एक मोठा काळ तुम्ही पाहिला आहे सगळ्या, म्हणजे सुरुवातीपासून अगदी गोवा मुक्तीच्या आधीपासून आणि नंतरचा गोवा पाहिला आहे. आणि ना केवळ गोवा पण देशाच्या राजकारणामध्ये पण तुम्ही अनेक दिग्गज व्यक्तींना भेटला आहे. सुरुवातीचा संघर्षाचा काळ तर तुमचा आम्हाला माहिती आहे, परंतु ज्यावेळी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष हा पक्ष म्हणून तुम्ही घेऊन समोर गेलात, त्यावेळी ह्या पक्षाचं नाव आधी लोकांना कुतूहल आहे की महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष अशी का रचना झाली आणि त्याचं काम कसं होतं? गोमंतकाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गोमंतकामधली जी काही धार्मिक, सामाजिक, आर्थिक जी काही घडी होती त्या संदर्भाचा विचार करावा लागेल. कारण आपल्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रातनं आपल्याला मदत मिळायची. देशातले अनेक जण यायची ही गोष्ट खरीच. आणि गोमंतकी जनता हिचं रक्ताचं नातं ह्या सीमा भागामध्ये आणि महाराष्ट्रातल्या विभागामध्ये तिथल्या लोकांशी होतं. भाषा एकच होती. आमचं शिवाजी आमचं दैवत आजही आहे, त्या काळीही होतं. आमची भजनं, आमची नाटकं, आमचं संगीत, सारं काही महाराष्ट्राने आमचं एकच आहे. आणि विशेषतः हा दक्षिण कोकण भाग जो आहे किंवा उत्तर कानडा किंवा कारवार वगैरे भाग जो आहे, सीमा भागातले खानापूर वगैरे हे जे प्रदेश आहेत, या सगळ्या प्रदेशातली माणसंही एकच आहेत. हो, एकाच विचारसरणीची आहेत, एकच भाषा बोलणारी आहेत. विविध प्रकार त्या भाषेचे असू द्यात, खाणं पिणं एकच प्रकारचं आहे, रोटीबेटी व्यवहार आहे. त्यामुळे आम्हाला त्या काळामध्ये स्वतंत्र होणं याचा अर्थ काय, तर आम्ही महाराष्ट्राचा भाग बनणार आहोत, असंच ते एक विचारसरणी आपली होती. त्यातनं जेव्हा आपलं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आणि युनियन टेरिटरी नावाचा जो हा संघप्रदेश गोमंतक राहील असं जेव्हा सांगण्यात आलं, तेव्हा लोक आश्चर्याने अचंबित झाले. हे काय, अरे आम्ही तर महाराष्ट्राचे सगळे आहोत. आता विशेषतः माझ्या स्वतः तुम्ही घ्या, माझ्या 3 बहिणी महाराष्ट्रात लग्न करून दिलेले, माझी बायको तिकडून इथे आलेली. असं प्रत्येक गोमंतकाच्या घरामध्येही अशी जवळची नाती आहेत. त्यामुळे भाषेचा संबंध आहे, संस्कृतीचा संबंध आहे, धर्माचा संबंध आहे आणि जॉग्राफिक अफिनिटी म्हणजे एकच आपलं ही भूभाग एकच आहे, निसर्ग एकच आहे. मग आम्ही वेगळे कसे महाराष्ट्रापासून? त्यातनं महाराष्ट्रवादी गोमंतकी भूमिका झाली. नंबर 2 असं होतं की गोव्याची जी काही समाज रचना त्या काळामध्ये ती अशी होती की एक वर्ग असा होता, अगदी छोटा वर्ग, ज्यांच्या हातामध्ये सगळे आर्थिक सत्ता त्यांच्या हातामध्ये होती. भूमीचे मालक ते होते. आणि इतर समाज जो होता, ज्याला मासिस असा आपण इंग्रजी शब्द वापरतो, किंवा बहुजन समाज, कष्टकरी समाज, हा जो समाज होता तो कुणाच्या तरी दयेवर अवलंबून होता. तुम्ही जमीनदार, तुमच्या जमीमध्ये मी घाम गाळावा, माझं उत्पन्न जेवढं येईल त्यातलं 12 तुमचं 4 माझं, अशा ह्या पिळवणुकीच्या भूमिकेतून माणसं जी होती त्यांना एक दिलासा दिसत होता. म्हणून महाराष्ट्रामध्ये विलिनीकरण हवं, म्हणून ते घडवून आणण्यासाठी महाराष्ट्रवादी गोमंतक एक संघटना म्हणून प्रथम त्या काळामध्ये मगवणे. तुम्ही म्हणालात तसं बहुजन जो मोठा वर्ग जो अन्यायग्रस्त होता, याच्यामध्ये ह्या बहुजन वर्गाला एकत्रित करण्याचं काम मगवणे केलं. संपूर्ण गोव्यामधली सगळी जनता एकत्रित झाली. त्यात फक्त फूट पडली ती कशी की गोमंतकामध्ये ख्रिश्चन आणि हिंदू समाज होता. बरोबर. ख्रिश्चनांचं मराठीकडचं नातं तुटलं होतं. पोर्तुगीजांनी त्या काळामध्ये चर्चच्या आवारात शाळा सुरू केल्या होत्या. काय शिकवण्यासाठी? रोमन लिपी शिकवण्यासाठी. मग पुढचं काही शिकवू शकत नाही, मग रोमनमध्ये कोकणी ते रोमनमध्ये लिहायला लागले. एक काळ असा काला नंतरच्या काळामध्ये की राजकीय बदल झाले आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षामध्ये फूट पडली. ही फूट का पडली महाराष्ट्रवादी गोमंतक? झालं असं की 74 सालापासून माझी वाटचाल मगो पक्षाचा आमदार म्हणून पुढे होत गेली. ताई मुख्यमंत्री होत्या आणि त्यांना विरोध करणारी एक फार मोठा प्रबळ अशी शक्ती गोमंतकामध्ये होती.
ताईंचा बहुजनवाद किंवा महाराष्ट्रातील गोमंतक पक्षाचा बहुजन समाजवाद हा लोकांना प्रस्थापितांना नको होता. भाषेचा प्रश्न मोठा होता. आम्ही मराठी ही आमची भाषा असंच मानत होतो. कोकणीच्या उत्कर्षाला आमच्या कोणाचाही विरोध करीत नव्हता. किंबहुना मराठी कोकणी शाळाही त्या काळात आम्ही सगळ्यांनी सुरू केल्या होत्या. परंतु हा पक्ष उलथून पडावा यासाठी जुन्या काळामध्ये युनायटेड गोवन्स नावाचा पक्ष होता. तो पक्षातला एक मोठा गट त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये विलीन झाला आणि त्यांना वाटायला लागलं की दिल्लीत आमचं सरकार आहे, गोव्यामध्ये आमचं सरकार असावं, त्यामुळे मगो पक्ष हा कोलमडला मोडला पाहिजे. त्यासाठी आमचे आमदार तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आमचे काही आमदार तिकडे गेले. म्हणजे आमदार फोडणं ही गोव्याची परंपरा आहे की काय? म्हणजे आता जे चाललंय म्हणजे 1-2 म्हणजे त्या काळापासून सुरू आहे. भाऊसाहेब बानोडकर मुख्यमंत्री असताना भाऊसाहेबच्या पक्षातले 7 आमदार वेगळे झाले. 7 जणांचा गट वेगळा झाला. 7 आमदार फुटून गेले आणि बानोडकरांनी त्याच्यावरती कुरघोडी केली. त्यांनी युनायटेड गोवन्समधले 5 आमदार इकडे आणले. म्हणजे आमदार फोडीचं राजकारण ते राजकारण तेव्हा. पण हे ज्यावेळी तुम्ही म्हणता की आमदार फुटत होते मगोचे या सगळ्या याच्यामुळे ते अस्थिर होत गेलं. मग पक्षांतर्गत काही मतभेद सुद्धा झाले त्यावेळी. पक्षात अनेक प्रकारचे मतभेद होत गेले. जेव्हा सरकार मगो पक्ष 1979 साली अगदीच कमकुवत झाला. फक्त 5 आमदार गोव्यातनं निवडून आले, त्यात मी एक होतो. आणि ताईचा पराभव झाला. ताईचा पराभव झाल्यानंतर ताईने निर्णय घेतला काँग्रेसमध्ये जाण्याचा. पण काँग्रेस तुमचा विरोध राहिला त्यावेळी मी वेगळी मी म्हटलं नाही ताई असं तयार झाला नाही काँग्रेसमध्ये. मी तयार झालो नाही. ताई म्हटलं बघा तुम्हीच आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की राखेतून फिनिक्स पक्षी जसा उभा येतो त्याप्रमाणे आपण पक्ष उभा करायचा, हो की नाही ताई? मग तुम्ही आता जाता कसे? तर नाही बरं तुम्हाला सांगितलं होतं आम्ही त्यावेळी, आपण सगळ्यांनी लेटर दिलं होतं. पण त्यावेळी म्हटलं अर्ज काँग्रेस गोव्यामध्ये होती, ती जाऊ नये ह्यासाठी तो प्रयत्न होता. आणि आम्ही जर त्या काळात गेलो असतो तर कदाचित काँग्रेस पक्ष म्हणजेच मगो पक्ष झाला असतं त्या काळात. ते घडलं नाही ना. आणि तुम्हीच आम्हाला सांगितलं की आम्ही पक्ष पुढे नेऊया. गावागावात आम्ही काम सुरू केले. आता कुठल्या तोंडाने आम्ही सांगू की आता आम्ही विलीन झालो म्हणून? ह्यातनं ती भूमिका तयार झाली आणि आम्ही स्वतंत्र राहिलो. माझ्याबरोबर बाबूसाहेब गावकर नावाचा ग्रस्त राहिला आणि गोमंतकसारखा त्या काळामध्ये वर्तमानपत्र जे होतं त्याचा फार मोठा पाठिंबाही मिळाला. माधवराव गडकरी होते आणि गोमंतकाचे इतके मूलभूत स्वरूपाचे प्रश्न होते त्यांना वाचा फोडणं, एक तर विधानसभा आणि दुसरं वर्तमानपत्र. तर परस्पर पूरक अशी ही भूमिका असल्या कारणाने आम्हाला फार मोठं त्याच्यामध्ये साथ मिळाली आणि मगो पक्ष पुढे जात राहिला. 2 आमदाराचे 8 आमदार झाले, 8 आमदाराचे 18 आमदार झाले आणि आम्ही सत्तेच्या उंबरठ्यावर 1990. मला तेच म्हणायचं आहे की सत्तेच्या उंबरठ्यावर तुम्ही आलात त्यावेळी एक टप्पा असा झाला की काँग्रेस आणि तुमचा महाराष्ट्रवादी गोमंतक म्हणजे भारतीय जनता पक्षाला बाहेर ठेवण्यासाठी एक सिच्युएशन अशी आली की इक्वल झालं आणि सत्ता कुणाची करायची असा प्रश्न होता. त्यावेळी तुम्हाला महाराष्ट्रातल्या नेत्यांची मदत झाली. ही काय मदत होती? शरद पवार अगदी राजीव गांधींपर्यंत तुम्ही पोहोचलात. हे काय किस्सा होता? बघा 18+1 असं एक इंडिपेंडंट आले होते आमच्या पाठिंब्याने. म्हणजे 19 आमचे आमदार होते. काँग्रेसकडे तसेच 19 आमदार होते. 19 बलाबल झाल्याने सरकार स्थापन करणं शक्य झालं नाही. अशा वेळी शरद पवाराकडे फार मोठी आमची चांगली माहिती आधीसुद्धा होती. शरद पवारासारखा दूरदृष्टी असलेला नेता अभावानेच आपल्याला सापडेल. त्यांची मदत मला खूप अर्थाने अनेक प्रकारे झाली आहे, ती गोष्ट वेगळी. पण माणूस म्हणून एक द्रष्टा राजकारणी म्हणून त्यांच्याकडे बघावं लागेल. तर त्या 90च्या इलेक्शनच्या आधी गोव्यात ते तिकडे त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि गोव्यात मुख्यमंत्र्यांची परिषद भरली होती. किनारपट्टी गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटका, केरळची ती बैठक झाल्यानंतर रात्रीच्या वेळी त्यांनी मला मुख्यमंत्री प्रतापसिंग राणे आणि मंत्रिमंडळातले काही झाटीये वगैरे मंडळींना रात्रीच्या भोजनासाठी बोलावलं आणि तिथे त्यांनी विश्लेषण केलं संपूर्ण देशाच्या राजकारणाचं आणि गोव्याच्या राजकारणाचं. त्यांनी काय सांगितलं? म्हणाले प्रतापसिंग राणे तुम्हाला मला एक सांगतो मी, आज देशामध्ये हिंदुत्ववादी चळवळ पुढे मोठ्या प्रमाणात येत आहे. रथयात्रा झालेली आहे आणि असं एकंदरीत वातावरण असं आहे की कालांतराने आणखी एक 10-20 वर्षानंतर भाजपा सत्तेच्या आसपास येईल किंवा सत्तेत येऊ शकते. हे शरद पवार त्यावेळी ओळखलं होतं. म्हणजे आज जे भाजपाने ॲब्सोल्यूट मेजॉरिटी घेत आहे सगळं ते त्यांनी त्या काळात ओळखलं होतं आणि त्यांनी सांगितलं. हे म्हणजे किती सालातली गोष्ट ही? 1990 सालातली गोष्ट. 89 सालातली गोष्ट. आणि तुम्हाला मला एक सांगतो मी, माझ्या दृष्टीने काँग्रेस आणि महाराष्ट्रातील गोमंतक पक्ष एका नाण्याच्या 2 बाजू आहेत. त्याच्यामध्ये अंतर्गत विरोध नाही आहे. दोघांचेही समाजविमुख जी विचारसरणी आहे ती एकच आहे. तेव्हा काँग्रेस इथे आणि तुम्ही काय करता आहात? तुम्ही मगो पक्षाची आमदार तोडून नेत आहात
उद्याच्या निवडणुकीमध्ये जर काँग्रेस गोव्यामध्ये सत्तेवर आली मला आनंद होईल, परंतु रमाकांत खलप जर मुख्यमंत्री झाले मला वाईट वाटणार नाही, दुःख होणार नाही. यासाठी एक काम करा, जर खलप आणि त्यांचा पक्ष जर नेस्तनाबूत झाला तर ती पोकळी भाजपा भरून काढेल, तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही म्हणाले ते. हे टाळण्यासाठी काही करा तुम्ही किंवा हे सत्तेवरती येण्याचा प्रयत्नात राहा. त्या काळात अक्षरशः ती गोष्ट घडली आणि 2 चाकावरती गोव्याचं राजकारण उभं झालं. 18+1=19, 18+1=19 आणि आता सरकार कोणी करावं. त्यांनी आम्हाला दिल्लीत बोलवून घेतलं, मुंबईत बोलवून घेतलं. मी आणि प्रतापसिंग राणे वर्षा बंगल्यावरती बैठक झाली. तिथं त्यांनी मला आता काय करूया, एकच होईल म्हणाले. एक माझे पक्ष तुम्ही फोडणार आहात आणि नवी निवडणुका तुम्हाला घ्याव्या लागतील. ह्या टाळण्यासाठी तुम्ही सत्ता वाटप करून घ्या. आता कोण आधी व्हायचं मुख्यमंत्री कोण नंतर हे तुम्ही ठरवा म्हणाले, पण मला असं वाटतं म्हणून म्हटलं हो माझ्याकडे आणखी दुसरा पर्याय नाही, कबूल आहे. मग काय म्हटलं, मुख्यमंत्री प्रथम सरकार प्रथम कोणी करवायचं. आता बघा निर्णय म्हटलं तुम्ही काय घेईल तुम्ही घ्या काय तो, पण मला जर तुम्ही विचार असाल तर मी सांगेन की 2 आमदारावरून तुम्ही आज 19 आमदारावरती आलो आणि तिकडे काँग्रेस जी 28 आमदार जी होती, 40 आमदार जे होते, 38 आमदार जे होते, 38 वरून ते 19 वरती आलेत. म्हणजे लॉजिकली तुम्ही दावेदार होता, दावेदार मी होतोय म्हटलं. शिवाय ही जी आहे पर्सेंटेज जी आहे वोट्सची ती माझ्या पक्षाची काँग्रेसपेक्षा जास्त आहे आणि ती वाढत गेलेली आहे. तरी हरकत नाही. ते हसले आणि त्याने फोन लावला राजीव गांधींना. राजीव गांधींशी तुम्ही बोलला त्यावेळी काय राजीव गांधी हीच कथा झाली. राजीव गांधी त्या चौकोनी टेबलावरती बसलेत, शरद पवार आहेत, मी बाजूला आहे, पोतेदार त्यांचे त्याकडचे सहकारी होते त्याच्या दुसऱ्या बाजूला बसलेत आणि सगळी चर्चा सुरू झाली. त्याने परिस्थिती समजून घेतली आणि मला म्हणाले तुम्हाला काय पाहिजे. म्हटलं मला पाहिजे, मला सगळंच काही पाहिजे, परंतु सरकार स्थापन करणं हे गरजेचं आहे. मी म्हटलं सांगतो की भाजप काँग्रेस पक्ष फोडण्यासाठी मी प्रयत्न करणार नाही, माझा पक्ष फोडण्याचा काँग्रेसने प्रयत्न करू नये. आणि एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा सरकार स्थापन करणं गत्यंतर नाही, कारण पुन्हा निवडणुकीला जाणं मलाही परवडणार नाही आणि कोणालाच ते शक्य आज योग्य वाटत नाही. जर तुम्ही मला चॉईस दिला तर पहिली 2.5 वर्ष मला द्या, त्यांनी करावे. ते हसले आणि त्यांनी शरद पवारांना सांगितलं शरद गो टू गोवा विथ खलपना घेऊन गोव्यात जा आणि तुम्ही त्या ठिकाणी काय तो निर्णय घ्या. माझी परवानगी घेण्याची गरज नाही, मला सांगण्याची गरज नाही, तुम्ही जो काय निर्णय घ्याल. त्याने शरद पवारांना पूर्ण अधिकार देऊन ठेवले. सकाळी आम्ही दुसऱ्या दिवशी गोव्यात एअरपोर्टवरती उतरलो. ते गेले हॉटेलमध्ये. तोपर्यंत बातमी लागली की बुटा सिंग नावाचे ग्रस्त त्या काळात प्रस्त होते ते इथे गोव्यात आलेले आहेत. आणि मग ते त्यातनं त्यांच्या आल्यानंतर इथे मायनॉरिटी नॉन मायनॉरिटी वगैरे काहीतरी विषय आले आणि प्रामुख्याने जो विषय काँग्रेसमध्ये चर्चेला आला जो कळाला नंतर तो असा की काय तो खलप आणि काय त्याचा तो पक्ष महाराष्ट्र गोमंतक काय असं तोडून आणू. 2 जागा खाली आहेत, त्यांची निवडणूक होणार आहे, त्या त्यांच्याच आम्हालाच मिळतील यासाठी आम्ही प्रयत्न करूया. आणि त्यांना तर मिळणारच होता, मला माहीत होतं की ते MGच्या सीट्स नव्हेत त्या दोन्ही. त्यापुढे निवडणूक झाली. 21 जागा त्यांना झाल्या, माझ्याकडे 19 झाल्या. एक त्यांचा सभापती झाला आणि 20 आणि 19 बलाबल झालं. काय होईल पुढे. माझ्या पक्षातले काही होतकरू आमदार आपल्याला मंत्री करा म्हणून राणेकडे जायला लागले. राणेच्या म्हणे काँग्रेसच्या पक्षातले काही जण राणेकडे जाऊन मलाही मंत्री करा म्हणून मागणी करायला लागले. ह्यातनं राणे आणि माझं त्या काळात कधी कधी असं बैठकही व्हायचे. ते मला म्हणायचे तुमचे आमदार फुटले त्या काळात. पहिल्यांदा नाही फुटले, पहिल्यांदा काँग्रेस फुटली. काँग्रेस हां, काँग्रेसमध्ये संधी निर्माण झाली. सरकार काँग्रेसचे 7 जण निघून बाहेर आले. आता जी मंडळी त्यावेळी काँग्रेसमधून बाहेर पडून आली ना 7, त्यांच्याबरोबर आम्ही सोयरीक करावी की नाही हा एक कळीचा मुद्दा त्या काळामध्ये होता. कारण त्या व्यक्तीनं आम्ही अगदी मनापासून त्या काळामध्ये विरोध करत होतो. चर्चिल आलेमाव नावाचे ग्रस्त होते, मोठं वादग्रस्त असं ते व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याशी जाऊच नाही अशी भूमिका आमच्या पक्षामध्येही होती. पण आता करावं काय. त्यावेळी नारायण आठवले इथे, नारायणराव आठवले त्यावेळी संपादक होते गोमंतकाचे आणि ते तर म्हणतात सत्ता करा. ताई तोपर्यंत माझं ताईचं बरंचसं बिनसलं होतं. ते जाऊन ताईंना भेटले, काकोडकरांना भेटले आणि 7 जणांपैकी त्यांच्या नेत्याला मुख्यमंत्री करावा
आम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी ती भूमिका आल्यानंतर परिस्थिती विचित्र निर्माण झाली. काय करावं आता ह्या परिस्थितीमध्ये? 19 लोकांचा गटाचा नेता मुख्यमंत्री व्हावा की 7 जणांचा नेता मुख्यमंत्री व्हावा, हा बेसिक प्रश्न होता. आणि आमच्यातलीच मंडळी मग खलप कशाला पाहिजे, सध्या त्यांना करूया. पण ते आता महाराष्ट्रात पण बघताय तुम्ही, एकनाथ शिंदे गट जो शिवसेनेला फोडून बीजेपीने आणला, बीजेपीचे 106 आहेत, त्यांचे कमी आहेत, आता त्यांना मुख्यमंत्री केलं. तसंच त्या काळात झालं. आणि बरं ते जर आम्ही नाही मानलं असतं तर माझा पक्ष फुटला असता, गेले असते फुटून. नारायणराव एक दिवस असे आम्ही बसलो असता, नारायणराव आले तिथे, आठवले आले, म्हणाले अरे काय चालू आहे तुम्ही, म्हणाले ते असं होईल की तुमचं धोतरही जाईल आणि ब्रह्मचारीही जाईल. गोष्ट अशी होऊ शकते की ते 7 जण काँग्रेस त्यांना पुन्हा घेऊ शकेल आपल्याकडे, पुन्हा काँग्रेसचं सरकार, किंवा तुझे फुटून जातील. आणि दिसत होतं फुटता येत म्हणून, दिसत होतं अक्षरशः. तर या परिस्थितीमध्ये कबूल करावं लागलं. या सगळ्या तुमच्या विश्लेषणातून मला एक प्रश्न मनात आला आहे की विरोध जो होत होता महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाला, त्या पक्षाची भूमिका ही महाराष्ट्रवादी होती, मराठीची होती म्हणून विरोध होत होता बहुतांशी, की गोव्याशी साधर्म्य नव्हतं? जरी बहुजन वर्ग तुमच्यासोबत असला तरीसुद्धा काय नेमकं होत होतं, का स्वीकारला गेला? खरं म्हणजे हा भूमीतला पक्ष आहे. नाव जरी महाराष्ट्रवादी गोमंतक झालं तरी हा पक्ष हा भूमीतला पक्ष, इथल्या सर्वसामान्य जनतेने निर्माण केलेला, आपल्या हृदयात ठेवलेला, मोठा केलेला, सत्तेवर आणलेला पक्ष म्हणजे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष होता. दुसरा धार्मिक प्रश्न होता. ही फार मोठी अशी भिंत होती. कारण जरी सामंजस्याने आपण सगळे एकत्र जरी होतो तरी एक प्रकारचे ते वेगळे, आम्ही वेगळे, म्हणजे हिंदू धर्म वेगळा, हिंदू वेगळे, ख्रिश्चन वेगळे, असं एक होतं आहे गोमंतकामध्ये. त्यामुळे एक गठ्ठ त्यांची मतं गोमंतकाला मिळायची. सुरुवातीला युनायटेड गोवन्स नावाचा जो पक्ष होता त्यांना ती एक गठ्ठा मतं मिळायची. आणि बहुजन समाजाची मतं महाराष्ट्रवादी गोमंतकला, जे हे प्रस्थापित श्रीमंत लोक, जमीनदार वगैरे, त्यांची काँग्रेसकडे मतं होती. असा हा एकंदर राजकीय महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाला गोव्याचं सर्वसमावेशक राजकारण करण्यात MG कुठे कमी पडली असं जाणवतं? कमी पडले म्हणजे तो एक गट बाहेरच राहील ना सुरुवातीपासून, तो कधीच असा मिसळला नाही. ओके. या 2 नद्या अशा समांतरच वाहत राहिल्या, ते एकत्रच कधी झालं? जुन्या काळात त्या आल्या नव्हत्या आणि नंतरही ते येणं शक्यच नव्हतं. याचा फायदा भाजपने उचलला ना, त्याचा फायदा नंतर भाजपने उचलला. म्हणजे असं की इतकं असून सुद्धा आम्ही भूमिका काय घेतली महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाने? आम्ही सर्वसमावेशक भूमिका घेतली. आम्ही मराठी आमची भाषा म्हणत असताना कोकणीला विरोध केला नाही कधी. दोन्ही, पण कोकणी म्हणणाऱ्या मराठीकडे यायला तयार नाहीत, मगोकडे यायला तयार नाहीत, ख्रिश्चन समाज जवळ येत नाही, ही भूमिका त्यांच्याकडे राहिली. म्हणजे आम्ही ओपन भूमिका घेऊनही गोव्याची भाषा याच्यावर अजूनही काही वाद होत राहतात, कुठली मराठी की कोकणी, काय करायचं हे आता काय, माझ्या सगळ्या माणसाने काही शब्द त्याच्यातनं कॉन्ट्रोवर्सी निर्माण होते. मराठीवादी लोक हा बघा हा फुटला मराठी बसून म्हणून माझ्यावरती आता आरोप करतात, आणि कोकणीमध्ये तर मला मानायलाच तयार नाहीत कधीतरी म्हणून हे भूमिका आहे. परंतु खरं म्हणजे काय असतं की अशासारख्या प्रदेशामध्ये आपण बघायला हवं कशाकडे, एक सांस्कृतिक समन्वयाकडे बघायला हवं. त्यासाठी सगळ्या भाषा आपल्याला हव्या आहेत. तुम्ही मगाशी बोलताना असं म्हणालात तुमच्या वाटचालीमध्ये की महाराष्ट्रातल्या नेत्यांचा असा गोव्यामधले MGमध्ये खूप इंटरेस्ट होता. त्यातलं एक नाव म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं पण होतं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची तुमची भेट झाली होती आणि रमाकांत खलप मुख्यमंत्री व्हावेत गोव्याचे अशी बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती. हे काय झालं होतं त्यावेळी? झालं होतं म्हणजे का महाराष्ट्रातील गोमंतक पक्ष इथं जो आम्ही काम करायचो ना, त्यातली काही मंडळी नंतर आम्हाला सांगूनच आम्ही थोडं शिवसेनेचं काम करतो म्हणून शिवसेनेकडे काम करायला लागल्या. आणि माझा संपर्क मी जेव्हा मुंबईत जात असे त्यावेळी मुंबईतल्या नेत्यांना भेटत असे. मी काँग्रेसमधल्या नेत्यांना भेटायचो आणि बाळासाहेब ठाकरेंनाही भेटायचो. बाळासाहेबबरोबर एक प्रकारची एक छान असे एक संबंध माझे जुळून आले होते. आणि एक दिवस आम्ही त्यांच्याकडे बसलो होतो. मी छोटेसे चेंबरमध्ये ते बसायचे. मनोहर जोशी आहेत, मुकेश पटेल त्यांचे खासदार आहेत, मी आहे, मला वाटतं दुसरे एक जोशी आणखी एक होते, सुधीर जोशी, हां, अशी 4-5 मंडळी इथं आम्ही होतो. उद्धव असं दरवाज्यात येऊन जायचे असं करून, राज ठाकरे येऊन जायचे असं देतं. तर ते बसता बसता त्याला चटकन मला म्हणाले की आता निवडणूक होणार आहे तुमच्याकडे आणि थांबा म्हणाले. आणि त्यांनी त्या थापाला सांगितलं जाऊन मीनाताईंना बोलवून आण खाली.
आणि नंतर त्यांच्याशी फोनवरती बोललेत. एक विभूतीचा डबा मिळाला, तो विभूतीचा डबा घेऊन ये खाली. त्या आल्या, तर माझ्या कपाळी त्यांनी लावायला सांगितलं, रमाकांत, बाळासाहेबांनी, रमाकांत तुम्हाला मुख्यमंत्री मला करायचं आहे. अहो, आणि एवढ्यावर थांबले नाही, त्यांनी फोन उचलला आणि एक कोण साध्वी नाव म्हणतात, त्यांनी त्यावेळी सांगितलं नाही, मला आठवत नाही आता, त्यांना फोन लावला आणि त्याला सांगितलं माझ्यासमोर रमाकांत खलप गोव्याचे बसलेत, ते मुख्यमंत्री व्हावेत अशी माझी इच्छा आहे, तुम्ही त्यांना मुख्यमंत्री ते बनतील असा आशीर्वाद द्या. आणि त्या माझ्याशी फोनवरती बोलल्या. ही आत्मीयता तुम्ही लक्षात घ्या बाळासाहेब ठाकरेबद्दलची. आणि त्या 94च्या काळामध्ये ती सगळं हा प्रकार सगळा घडला आहे. दुसऱ्या बाजूने माझ्याकडे प्रमोद महाजनची माझी मैत्री झाली होती आणि इतर सगळे भाजपची मंडळी वयामध्ये यायची. RSSची बरीचशी मंडळी मगो पक्षाची त्या काळामध्ये सुरुवाती काळापासून बरोबर होती. त्यांचे काही उमेदवारांना RSSच्या कार्यकर्त्यांना मी आमदारकी तिकीट देऊन आमदारही त्यांना निवडून आणलं होतं. हे सगळे आमच्याबरोबर होते. आणि गोव्यामध्ये भाजपा प्रस्थापित व्हावी ह्यासाठी किंवा देशामध्ये भाजपा यावी यासाठी जो एक फार मोठा प्रकल्प किंवा महायज्ञ त्याने जो सुरू केला होता, त्यामध्ये ती रथयात्रा होती. त्या रथयात्रेचे अध्वर्यू जे होते त्यांच्याशी माझी ओळख होती. बाशवेंना मी भेटत असे, त्यांनाही भेटत असे, लालकृष्ण अडोळ्यांना भेटायचो मी, असे अनेकाकडे संबंध त्यातनं होते. तर बाळासाहेबांनी जेव्हा ही भूमिका घेतली त्यावेळी तुम्हाला सांगतो की माझ्यावर आजही ती संपूर्ण चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं की ती थोर अंतःकरणाचा हा एक माणूस आहे की गोव्यातल्या एका तरुणाला, तुम्हाला भाई संधी होती मुख्यमंत्री बनण्याची, ती झाली नाही, ती संधी मिळाली नाही. त्याला कारणही अनेक आहेत, त्याला कारणही अनेक आहेत. गव्हर्नरांची भूमिका, राज्यपालांची बहुमत असताना तुम्हाला काँग्रेसची भूमिका होती सगळ्यांची. आणि पक्षांतर्गत मग काय होतं, जसं आज शिवसेनेमध्ये तिथे घडलं अगदी किंवा आणखी त्याकडे पण हे ह्या तुमच्या पक्षांतर, पण तुम्ही गोव्याचा सोडा, पण तुम्ही ज्यावेळी देवेगौडा सरकारमध्ये कायदा मंत्री झालात त्यावेळी एक पहिल्यांदा महिला आरक्षणाचं बिल तुम्ही आणलं, जसं झालं नव्हतं कधी. पहिल्यांदा संसदेमध्ये महिला आरक्षण. माझ्या आयुष्यात ती फार मोठी उत्कृष्ट अशी सुवर्णाची महत्त्वाची घटना आहे. एक प्रथम पुन्हा एकदा मला आपल्या यांचा उल्लेख करावा लागेल, पवारांचा, शरदराव पवारांचा करावा लागेल. दिल्लीमध्ये जेव्हा सरकार झालं स्थापन, नॉन काँग्रेस सरकार पहिल्यांदा जेव्हा झालं आणि देवेगौडा जे पंतप्रधान झाले त्यावेळी पंतप्रधानांना पाठिंबा देणारा मी पहिला खासदार. कळलं, त्यांना पत्र दिलं मी. त्याला काही ती एक अशी एक नाट्यमय अशी घटना आहे. तुम्ही सपोर्टचं पत्र दिलं. हो, तुमच्या पक्षाला झालं होतं. नंतर पहिल्यांदा मी जेव्हा लोकसभेमध्ये बोललो, तो विषय होता, तो सब्जेक्ट होता संजीव रेड्डी. हे नीलम संजीव रेड्डी वारले होते आणि त्यांचा शोक प्रस्ताव होता, त्यांना शोक प्रस्ताव होता. त्यावेळी मी उभा राहिलो. अगदी मला वर्षी ते बोलण्यासाठी ते परवानगी घेत नव्हते, परंतु मी त्यांच्या खणपटीला लागलो सभापतींच्या, आणि 2 मिनिटाचा वेळ मला त्याने दिला, शेवटी दिला. ते माझे भाषण जे झालं ना, त्या भाषणामधून मी नीलम संजीव रेड्डी यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गोमंतकातलं अमुक अमुक पूल, कोलवाड नदीवरचा पूल, ज्याचं त्या पायाभरणी त्यांनी केली होती, 18 वर्ष तो पूल पूर्ण होत नव्हता, तो तुम्ही पूर्ण करून द्या, हीच मोठी श्रद्धांजली त्यांच्या असेल. अशा स्वरूपाचं मी भाषण त्या ठिकाणी झालं आणि ते अत्यंत प्रभावी झालं असं मला अनेकांनी सांगितलं. खरं म्हणजे माझी ओळख संपूर्ण शोकप्रस्ताव तुम्ही गोव्याच्या पुलाची मागणी केली. 2 गोष्टी हेच सांगण्यासाठी त्यावेळी खूप लोक खासदारांनी मला चिठ्ठ्या दिल्या, येऊन सांगितलं तू फार चांगलं केलं. पण आणि मी नजरेत गेलो कोणाच्या, देवेगौडाच्या. त्यांनी मला बसल्या ठिकाणून मला असा हात केला, या म्हणाले, आणि म्हणाले एक पत्र दे, तुझा पूल करतो, बांधून देतो. बरोबर 1 वर्षाच्या आत त्याने पूल मला बांधून दिला. हे पहिलं काम. नंतर जेव्हा विस्तार करण्याचा प्रश्न आला त्यावेळी गोव्यातले ते चर्चेला आले, मग वेगवेगळ्या प्रकारे ते आपले घोडवते दामटत होते. तेव्हा गोव्याला जर द्यायचाच असेल जर कोणाला तर खलपना द्या, ही भूमिका आपल्या पवारांनी घेतली. बरोबर. ते काँग्रेसचे, पण त्याचे संबंध देवेगौडाकडे वगैरे चांगले होते आणि तो खलपना द्या. जॉर्ज फर्नांडिसचं मला ते अगदीच ओळखायचे, नाना. बरोबर. तुमचे असे संबंध होते देश पातळीवर. आणि नंतर एक भाजपचं युग ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी मनोहर पर्रिकरांचं नेतृत्व इथे उभं राहिलं. तुमचे त्यांचे मतभेद झाले, त्याच्यानंतर राजकारणामध्ये नंतर तुमचा पराभव झाला एका मतदारसंघात
आणि नंतर बदलत गेलं गोव्याचं राजकारण. म्हणजे इतकं बदललं की गोव्याच्या राजकारणात काही विधिनिषेध राहिला नाही. म्हणजे लगेच आमदार आजपर्यंत चालू झालं ते सगळं. कसं बघता तुम्ही याच्याकडे? आजचा गोवा आज कुठे येऊन ठेपला? हे जेव्हा मी बघतो तेव्हा खरं म्हणजे माझं काळीज विदीर्ण होतं. तुम्हाला सांगतो मी, कुठल्या थराला आम्ही गोमंतक नेऊन ठेवला, गोवा नेऊन ठेवला असं वाटतं. कशासाठी सगळी ही इतके आमच्या स्वातंत्र्य सैनिकांनी जी लढाई केली त्या काळामध्ये, स्वातंत्र्य मिळवलं किंवा विलिनीकरण व्हावासाठी इकडच्या लोकांनी आंदोलन केलं, ते संपल्यानंतरही गोवा एक सुवर्णमय असा गोवा व्हावा यासाठी प्रयत्न केले. परंतु का घडत नाही हे सगळं? आता अशासाठी घडत नाही की सत्ता केंद्रित आपण झालेलो आहोत. विरोधी पक्षामध्ये राहूनही आपलं काम होऊ शकतं हे कोणाला पटतच नाही आहे. मी 80 ते 90 सालातला जो माझा किंवा 94 सालापर्यंत जो कालावधी जो आहे, जवळजवळ 15 वर्षांचा, हा विरोधी पक्षातच आहे. खरं म्हणजे माझी वाटचाल ही विरोधी पक्षातच जास्त झाली. इथं काही मंत्रिमंडळात काही काळ मंत्रिमंडळात काम आम्ही केलं, तेच कुठं 8-9 महिने केलं. आणि तुमच्यावर समाजवादी विचारांचा सगळा आणि समाजवादी विचार सगळं आम्ही लोकाभिमुख आमची सगळी आमचे कायदे व्हावेत. ते कोणासाठी व्हावेत? बहुजन समाजाच्या हिताचेच कायदे झाले पाहिजेत. सर्वसामान्य जनतेचंच प्रश्न पुढे गेले पाहिजेत. आपलं खऱ्या अर्थाने जी आपली संस्कृती, अस्मिता, भाषा, हे जे सगळं जे ठेवण आहे ती टिकली पाहिजे. अरे गोवा मोठा करायचा म्हणजे काय करायचं? 5 लाखाची लोकवस्ती होती आमची, 5-6 लाखाची. ती काय 50 लाख करायची? ती काय 5 कोटी करायची? कशासाठी? कारण आज मोठे मायग्रेशन खूप झालंय गोव्यात. आता मोठ्या प्रमाणात मायग्रेशन झालंय, त्यातच खूप भूमिका उभ्या झाल्या. गावोगाव हे मला वाटतं 100 घरं जर उभे होत असतील इथे, त्यातली 90 घरं बेकायदा आहेत. आज कोणीतरी येऊन कोणीतरी उभारलेली आहे. गोव्याचा क्राईम रेट वाढलाय. आज गोव्याचा क्राईम रेट वाढलाय. गोव्यामध्ये खरं म्हणजे कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही आहे. मंत्री एक मंत्री आज सुद्धा आम्हाला असं दिसतं की तो सर्व काही तोच. आता सुद्धा काँग्रेसचे कधी जातील परत, कोण पुढे जातील हे कळायला मार्गच राहिला नाही. इतकी आपल्या देशाची गोमंतकाची मानहानी आम्ही स्वतःच करून ठेवलेली आहे. पण राज्य म्हणून गोव्याचा दर्जा जो मिळाला त्याचे हे दुष्परिणाम आहेत की काय? 30 मे 87 रोजी आपलं राज्य मिळालं आणि 4-5 वर्षांच्या वाटचालीनंतर कळायला लागलं की याचे दुष्परिणाम काय होत आहेत. कारण नुसती माणसं इकडून तिकडेच फिरायला लागली हो राजकारणातली. कुठला पक्ष कोणाचा आणि कोण कधी पायपोच राहिला नाही. 30 मेचं रुदन नावाचा मी एक लेख लिहिला त्या काळात. मला दिसायला लागलं की हे काय केलं काय आम्ही? 30 मेला घडलं काय? आनंदोत्सव केला की आपण दुःख आपले अश्रू गाळले आपण. आणि खरोखर ते अश्रूच होते. राज्य झालं, घटक राज्य सगळं झालं, परंतु आपला घटनात्मक अशा स्वरूपाचं जे आपल्याला स्थान मिळालं होतं ते आपण असं विखरून टाकलं. तुम्ही एवढा मोठा प्रवास केलेला आहे राजकारणाचा, त्यावेळी एवढ्या सगळ्या मागे वळून बघताना तुम्हाला काय वाटतं की तरुण पिढी जी आहे, आजची तरुण पिढी जी राजकारण आता येते, तरुण पिढी म्हणजे राजकारणाकडे, पण त्या तरुण पिढीने राजकारण करताना केवळ लिगसी म्हणून न करता, हे कोणाचा तरी वारसा आहे म्हणून मी चालवतोय असं न करता काय विचार करायला पाहिजे? आणि तसं तुम्ही चित्र बघता का गोव्याचं? आता मला तसं वाटायला लागलं की गेल्या 87 ते आजचा काळ हा जर घेतला तर आपण मागे न येण्याच्या वाटेवर आहोत. आपली तर वाटचाली पुढेच आहे. पुढं म्हणजे कोणत्या दिशेने आहे? एका जगमगाटाकडे आहे. जसं मुंबई बेकाल झाली, बकाल मुंबई झाली, बकाल कलकत्ता झाला. सिंगापूर आपण म्हणतो स्वच्छ वगैरे काय नाही, बकाल आहे. तेवढा तो विभाग जर सोडला ना, ते उंच इमारती आणि जगमगाट आणि त्या रुंद प्रशस्त रस्ते, मूळ सिंगापुरियन कुठल्या तरी जंगलाच्या किंवा कुठल्या तरी डोंगराच्या कपारीत असा आखडून बसलेला आहे. ज्याप्रमाणे मुंबईमधला मुंबईकर आता वसईतही दिसत नाही. मुंबईत तर नाहीच, तो वसईतही दिसत नाही अशी परिस्थिती आहे ना. ती परिस्थिती गोमंतकावरती येणार आहे. आणि आपली गोमंतकीय न जाणे डोळ्यावरती झापड बसून बसलेत. गोमंतकाची जमीन कशी होती? भाटकाराकडे म्हणजे जमीनदाराकडे होती. कम्युनिटी म्हणजे कम्युनिटीकडे होती, सरकारकडे होती. आज आपण काय केलं? सरकारची जमीनसुद्धा विकली गेली. ही परवा आपण बघितली. 100 प्रकरणं आहेत SITने काढलेली. हो ना. कम्युनिटीची जमिनी कोण उपभोगतो हे दिसत नाही. शेती ओसाड झालेली आहे. आणि जमीनदार लोक काय म्हणतात ना, मला मिळत नाही ना, मग ती कोणाला तरी कशाला हवी? दोघांचं संबंध होत आहे. आणि थैलीशहा दिल्लीवरून येत आहेत, अनेक ठिकाणं येत आहेत, पैसे फेकत आहेत, जमीन विकत घेत आहेत. आणि ह्या जमिनीमध्ये ते काय करत नाहीत?
आणि आपले जे तथाकथित जे नेते इथं मंडळी आपण निर्माण झालो, ज्या वेळी आम्ही एखादा प्रकल्प आपल्या भूमीचं, आपल्या गावाचं गावपण टिकून ठेवणारा आणण्याचा प्रयत्न केला, त्याला विरोध केला. भाई, तुम्ही गाव पण गोव्याचं राहिलं पाहिजे, जपलं पाहिजे, याच्यावर तुम्ही सुरुवातीपासून तळमळीने काम करत आलेलात. कारण गोव्यातल्या रस्ता तुम्ही ज्यावेळी काहीच नव्हतं त्यावेळी उभा केला. अशा सगळ्या परिस्थितीचा, सगळ्या राजकीय प्रवासाबद्दल तुम्ही आज आमच्याशी व्यक्त झालात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्हाला 75व्या वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य तुम्हाला मिळो आणि पुन्हा एकदा तुम्ही गोव्याच्या राजकारणामध्ये सक्रिय हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आपण हा कार्यक्रम इथे संपवतोय. आपण पाहता होता की गोव्याचे एक ज्येष्ठ राजकीय नेते आणि देशाचे रमाकांत खलप यांच्याशी हा संवाद. तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला पण फॉलो करा. धन्यवाद.